400 मीटर लांबीची रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने एक पूल 36 सेकंदात ओलांडते तर पुलाची लांबी किती? बघा तिचा ताशी वेग दिलेला आहे आपल्याला. ताशी म्हणजे 60 मिनिटात 90 किलोमीटर, 90 किलोमीटर याच्यावरून आपल्याला तिचा सेकंदात काढावं लागेल. बरोबर आहे. म्हणजेच जर आपण आता याचे डायरेक्ट सेकंद करू, 60 किलोमीटरला 60 मिनिटात 60 किलोमीटर राहिली असती तर ते सोपं गेलं असतं की 1 मिनिटात 1 किलोमीटर. पण इथे मिनटाचे सेकंद करा, 60 मिनिट म्हणजे किती सेकंद? 3600 सेकंद. आता 90 किलोमीटर म्हणजे 90,000 मीटर. 3600 सेकंदात 90,000 मीटर. 400 मीटर लांबीची रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने एक पूल 36 सेकंदात ओलांडते. इथे 36 सेकंद आलेलं आहे म्हणून आपण याचं रूपांतर सेकंदात केलं आहे. 3600 सेकंदात ती 90,000 मीटर जाते. बरोबर आहे. आता आपल्याला पूल ओलांडणे काय, पूल ओलांडणे, पूल पार करणे किंवा बोगदा ओलांडणे, बोगदा पार करणे हे सारखंच आहे. पूल ओलांडणे म्हणजेच पुलाची लांबी अधिक रेल्वेची लांबी. आता पुलाची लांबी आणि रेल्वेची लांबी म्हणजेच पूल ओलांडणे. बरोबर आहे. मग हे दोन्ही लांबी मिळून समजा एक्स मानू आपण, दोन्ही मिळून एक्स माहीत नाही आपल्याला ती पुलाची लांबी माहीत नाही किती. आता मग काय झालं, ती 36 सेकंदात ओलांडते. 3600 सेकंदात ती रेल्वे 90,000 मीटर जाते. तर आपल्याला सेकंद किती आहेत? 3600 सेकंदात ती एक्स मीटर जाईल. 3600 सेकंदात 90,000 मीटर तर 3600 सेकंदात एक्स मीटर जाईल. एक्स म्हणजे माहीत नाही, याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. एक्स बरोबर 3600 गुणिले 90,000 भागिले 3600. हे बघा 1 0 2 0 1 0 2 0 36 1 36 36 1 36 आणि 9 1 9 900 मीटर. एक्स म्हणजे 900 मीटर. म्हणजे पुलाची लांबी आणि रेल्वेची लांबी दोन्ही मिळून हे 900 मीटर आहे. आता त्यातली रेल्वेची लांबी आपल्याला माहिती आहे, रेल्वेची लांबी आहे 400 मीटर. म्हणून पूल अधिक रेल्वे बरोबर 900 मीटर आहे. दोघांची लांबी 900 मीटर भेटली, त्यात रेल्वेची लांबी आपल्याला माहिती आहे, पुलाची माहीत नाही. पूल अधिक रेल्वे म्हणजे 400 मीटर आहे रेल्वे, दोघांचे मिळून 900 मीटर. आता पूल बरोबर काय होईल, फक्त पुलाची लांबी ही 400 मीटर तिकडे जाऊन वजा होईल. 500 वजा 400 बरोबर 500 मीटर. त्या पुलाची लांबी किती आली? 500 मीटर. अशा प्रकारे हे आपण सोप्या पद्धतीने हे गणित सोडवू शकतो.